Good morning, students. This is another topic from the histology of Unit 4th, semester 5th, that is study of tissues. In last lecture, we have seen the tears of tongue. Now we are going to see the another gland which is present in the oral cavity. It is called as salivary gland. So let's see. So it is also transverse section of salivary glands. If we cut the transversely the salivary gland, we'll get the tissue, and if we observe this tissue in the microscope, we'll see different types of cell present in the tissues of salivary glands. So let's see what are there. So first of all, let's see what is salivary glands. There are many glands associated with the digestive system. All these glands secrete some enzymes uh, and some juices, and these enzymes and juices helps for the proper digestion of food. Some important glands of the digestive systems are salivary glands, liver, and pancreas. So now we are going to see salivary gland. So what is salivary gland? See, if we look the transverse section of the salivary gland, if we cut the salivary gland and if we see the at the microscopic level, we will get the salivary gland like this. Okay, so दिस इज सलायवरी डक्ट. जेवढे काही सलायवरी सिक्रेशन आहे ते इथे येतं. ठीक आहे. ही कशी बनलेली आहे सलायवरी डक्ट, तर अशी बनलेली आहे. ठीक आहे. आणि हे जे हे पिवळं दिसते आहे हे मधातलं पार्ट आहे. ठीक आहे. त्यानंतर हे इंटरकलेटेड सेल्स आहे मध्ये असलेले. ठीक आहे. हे म्युकस सेल्स आहे. हे बेसमेंट मेम्ब्रेन आहे. हे सिरस सेल्स आहे. तर लेट्स सी आता ह्या प्रत्येकाचं फंक्शन काय काय. तर आपण काय काय बघितलं. एक सिरस सेल बघितले, हे इथे डिटेल करून दाखवलेले आहे. ठीक आहे. एक तुमचे इंटरकलेटेड डक्ट बघितले आहे, सलायवरी डक्ट मेन डक्ट बघितलेली आहे, आणि म्युकस सेल्स बघितले, आणि बेसल मेम्ब्रेन बघितलेली आहे. सो सलायवरी ग्लँड्स 3 पेयर्समध्ये आपल्याला सापडते, पॅरोटिड, सबमॅन्डिब्युलर अँड सबलिंग्वल. ऑल दिस ग्लँड्स डिवायडेड इंटू न्यूमरस लोब्युल्स, आणि प्रत्येक लोब्युल्सला आपण काय म्हणतो, प्रत्येक लोब्युल्समध्ये दिस लोब्युल्स विच कंटेन द सेक्रेटरी युनिट्स, प्रत्येक लोब्युल्समध्ये सेक्रेटरी युनिट्स असते, आणि त्याला आपण काय म्हणतो, ॲसिनी. बघा कुठे ॲसिनी ते दिसतं का ॲसिनी. विल सी द व्हॉट इज ॲसिनी नाव. So acini, each secretory unit consists of acinar cells or secretory cells and branching ducts. Ducts within the lobules connected with larger interlobular duct which are found in the connective tissue between the lobules. आता बघा histology. So unlike parotid glands, submandibular and sublingual glands possess both mucus and serous secretory cells. Parotid gland मध्ये नसते, पण सबमॅन्डिब्युलर आणि सबलिंग्वल ग्लँड्समध्ये म्युकस अँड सेक्रेटरी सेल्स असतात, सिरस सेक्रेटरी सेल्स. म्युकल सेल्स हॅव पेल स्टेनिंग, बबली सायटोप्लाझम अँड न्यूक्लियाय दॅट ॲपियर्स टू बी पुश अगेन्स्ट द बेसल सेल मेम्ब्रेन. तर हे बघा, हे म्युकस सेल्स आहे तुमचे, कसे दिसतात, थोडेसे बबलीशी दिसतात, स्टेनिंग पेल करतात ते, अँड इट कन्सिस्ट ऑफ इट इज पुश अगेन द बेसल मेम्ब्रेन. तर हे बघा, ही आपण जर एक छोटंसं टिश्यूचं स्ट्रक्चर बघितलं तर आपल्याला हे सगळे बेसल मेम्ब्रेनला म्युकस सेल्स बघायला मिळतात. ठीक आहे. सो दिस म्युकस सेल्स आर पेल स्टेनिंग, बबली सायटोप्लाझम अँड न्यूक्लिया दॅट ॲपियर टू बी पुश अगेन्स्ट द बेसल सेल मेम्ब्रेन. इन कॉन्ट्रास्ट सायटोप्लाझम जे आहे सिरस सेलमधलं, हे सायटोप्लाझम कंटेन डिस्टिक्टली इओसिनोफिलिक झायमोजन ग्रॅन्युल्स. बघा इथे ग्रॅन्युल्स दिसत आहे, छोटे छोटे डॉट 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 डॉट. हे ग्रॅन्युल्स, हे झायमोजन ग्रॅन्युल्स आहे. ठीक आहे. सो अँड देअर न्यूक्लियाय आर स्पेरिफिकल इन ॲपियरन्स. Secretory cells are organized into secretory units or acini. It is classified according to the cell types. They contain serous acini, mucous acini and mixed acini, seromucous acini. तर आपण आता इथे जे बघितलं आहे हे सिरस ॲसिनी, म्युकस ॲक्सिनी अँड मिक्स ॲसिनी. तर असं याच्यापासून आपली ग्लँड, सलायवरी ग्लँड बनलेली असते.
So serous acini contains only serous cells. This spherical in structure. Mucous acini contain mucous cells. They are tubular in shape. बघा हे काय म्हणू आपण त्याला स्पेरिकल आहे आणि these are ट्युबॉइडल शेप. ठीक आहे, ट्युब्युलर शेप. सो मिक्स ॲक्सिनीमध्ये तुम्हाला दोन्ही सिरस आणि म्युकस दोघांचे सेल्स बघायला मिळतात. There are abundance of fat present in the parotid glands. Amount of fat increases with age. Secretory tissues divided into many lobules by the stromal connective tissue. In the connective tissue, stroma, blood vessels, nerves and large excreted ducts can be observed. Acinar cells जे आहे they are uniform in size and structure because all they produce is serous secretion. Each lobule contains intralobular duct which are lined by simple columnar epithelium of varying heights. It becomes progressively taller toward the point at which the intralobular duct empty into the intralobular duct. हे बघा, these are intralobular duct. ठीक आहे, आणि these are intercalated duct. सो हे जे ॲसिनर सेल्स आहे ते युनिफॉर्म साईज अँड स्ट्रक्चरचे असतात. ऑल द प्रोड्युसेस सिरस सिक्रेशन. इच लोब्युल कंटेन इंट्रालोब्युलर डक्ट विच आर देन लाईन बाय सिम्पल कॉर्नर एपिथेलियम ऑफ वेरिंग हाईट्स. हळूहळू ह्या प्रोग्रेसिव्हली टॉलर होत जातात टुवर्ड्स द पॉईंट ॲट विच द इंट्रालोब्युलर डक्ट एम्प्टी into the interlobular duct. The interlobular duct in turn are further subdivided into striated and intercalated portions. The striated portions are much longer. In submandibular glands, serous cells possess granular cytoplasm, nuclei which are spherical and vesicular in appearance. त्याच्यानंतर mucous cells, pale staining cytoplasm, nuclei, pale staining cytoplasm and nuclei which appear to be pushed against the basal. Same परत blind end of mucous acinus possess serous demyelin cells that cap region of the secretory acinus. These demyelin cells are also have brightly staining granules in their cytoplasm, जे आपण ऑलरेडी इथे बघितलेलं आहे. These granules. सिरस अँड म्युकस सेल्स हे एकामेकाला ॲडजस्टंट असतात, ते आपण इथे बघितलं होतं. अँड फॉर्मेशन ऑफ दिस demyelins is actually a fixation artifact. Appearance of demyelins is usually diagnostic for identifying seromucous glands. ते हे जे इथे जे हे आपल्याला demyelin सेल दिसतात आहे, सो दिस, तो हे जे आहे हे ॲक्च्युली जर काही ॲबनॉर्मल स्ट्रक्चर असेल तर ते ऑब्झर्व करण्यासाठी आपल्याला मदत करतात. म्युकस सेल्स the presence of these interlobular or excretory ducts and their epithelium appears to be stratified. The interlobular ducts within the lobules are smaller and similar in appearance to those of the parotid gland. The intercalated ducts in the submandibular and sublingual glands are very very short. सो आपण आता हे जे बघितलं होतं, दिस इज अ बेसिक स्ट्रक्चर ऑफ TS ऑफ सलायव्हरी ग्लँड. तर जर आपण ह्या 3 ग्लँड बघितल्या, पॅरोटिड, सबमॅन्डिब्युलर आणि सबलिंग्वल, तर तिघांमध्ये हे तिन्ही स्ट्रक्चर आपल्याला बघायला मिळतात. जसं आता आपण काय बघितलं होतं की हे जे लोब्स आहे याच्यामध्ये सिक्रेटरी युनिट्स आहे आणि या सिक्रेटरी युनिट्सला आपण काय म्हणतो, ॲसिनी. तर हे जे दिसत आहे तुम्हाला 1 2 3 हे दिस आर ॲसिनीज. ठीक आहे, यालाच आपण अजून डिटेलमध्ये गेलो तर नावं दिली, आणि नावं काय दिले तर सिरस सिक्रेटरी सेल आणि म्युकस सिक्रेटरी सेल. एक आहे सिरस सिक्रेटरी सेल्स आणि दुसरं आहे म्युकस सिक्रेटरी सेल. आणि हे एकामेकामध्ये ह्या तिन्ही ग्लँड्समध्ये पॅरोटिड, सबमॅन्डिब्युलर आणि सबलिंग्वलमध्ये कशा पद्धतीने जॉईंट आहे तेच आपण बघितलेलं आहे. सो एक रिपीट करतो परत. तर काय याला आपण काय म्हणतो, हे जे सिक्रेटरी युनिट्स आहे ॲसिनी. ठीक आहे, आणि ह्या प्रत्येक सिक्रेटरी युनिट्समध्ये ॲसिनार सेल्स असतात आणि त्याच्यासोबत त्याच्या ब्रँचिंग डक्टसुद्धा असतात. ठीक आहे, ह्या डक्ट्स
आतमध्ये लोब्युल्समध्ये एकामेकाला कनेक्ट होतात आणि शेवटी मग ह्या लार्ज डक्टमध्ये येऊन पडतात. ठीक आहे, हे छोट्या आणि ह्या फायनली लार्ज डक्ट. ठीक आहे, आणि याच्या आतमध्ये सुद्धा इंटरकॅलेटेड डक्ट्स आपल्याला बघायला मिळतात. सो अशा पद्धतीने इथे आपण हिस्टॉलॉजी बघितली ऑफ सॅलरी ग्लँड. इन द नेक्स्ट लेक्चर वी आर गोइंग टू सी द TS of liver. Thank you so much for watching this video. Please watch this video and fill the attendance sheet.